नमस्कार, मी श्वेता आरज, विकास समाचार मध्ये आपलं स्वागत। पाहुयात आता झटपट बातम्या। कारखानधारकांना धुराडे पेटवण्यापूर्वी ऊस दर जाहीर करा, सदाभाऊ खोत यांचा इशारा। म्यानमारने आपल्या नागरिकांना स्वीकारले पाहिजे, सुषमा स्वराज यांचे वक्तव्य। पैशांची आमिषे दाखवून खरेदी विक्रीचा बाजार कोणी मांडला आहे याचे खुलासे करायला नको, उद्धव ठाकरेंचं भाजपाला उत्तर। भाजपात येण्यासाठी 1 कोटी रुपयांची ऑफर, पाटीदार नेता नरेंद्र पटेल यांचा खळबळजनक आरोप। भुवनेश्वर कुमारासमोर विराट कोहली झाला नतमस्तक, मैदानात झुकून केला सलाम। जीएसटी दराच्या संपूर्ण फेररचनेची गरज, महसूल सचिव हसमुख अढिया यांचे मत। पूर्ण मूल्यांकनाचा वेग दिवाळीमुळे मंदावला, ऑनलाईन उत्तरपत्रिकांचा गोंधळ अजूनही संपलेला नाही। फेरीवाल्यांना मारण्यापेक्षा सीमेवर लढावे, फेरीवाल्यांना हटवणे भारतीय संविधानाविरोधात, असा खोचक सल्ला रामदास आठवले यांनी केला। कर्नाटकात टिपू जयंतीवरून काँग्रेस भाजपात खंडाजंगी, सरकारी कार्यक्रमावर भाजपाचा बहिष्कार। सौराष्ट्राला जोडले दक्षिण गुजरातशी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नौका सेवेचा शुभारंभ। तेलंगणात उभारला रेल कोच कारखाना, 200 एकर जागेवर उभारला जाणार प्रकल्प। भारतीय युवा हॉकी संघाची विजय सलामी, जपानचे कडवे आव्हान, 2-3 असे परतावले। भारत आशिया चॅम्पियन, मलेशिया पराभूत, विजयासाठी 1 दशकाची प्रतीक्षा। कीटकनाशक मृत्यू प्रकरणी कृषी मंत्रालय दोषी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची टीका। कल्याण डोंबिवलीतील फेरीवाल्यांविरुद्धातील आंदोलन प्रकरणी 12 मनसे कार्यकर्ते अटकेत। गुजरातमध्ये भाजपाला डबल झटका, नरेंद्र पाटील यांच्यानंतर निखिल सवानींचीही सोडचिठ्ठी। सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजरोष जनावरे वाहून नेणाऱ्या ट्रक चालकावर गुन्हा। कीटकनाशक व्यवस्थापन कायदा 17 तात्काळ अस्तित्वात आणा, महाराष्ट्र शेतकरी मिशनची मागणी। विधानसभा निवडणुकीत गुजरातमध्ये भाजप 150 पेक्षा जास्त जागा जिंकेल, असा दावा योगी आदित्यनाथ यांनी केला। अवैध कीटकनाशक कंपन्या, विक्रेत्यांवर मक्कोका सारखे गुन्हे, शेतकऱ्यांचे जीव घेणाऱ्यांना धडा शिकवू, देवेंद्र फडणवीस यांचे आदेश। आता वेळ झाली इथेच थांबायची। तुम्ही पाहत राहा विकास समाचार, ध्यास ग्रामीण विकासाचा। नमस्कार।